कवितेचं नाव आहे शंभुगाथा. श्री शंभो शिवजातस्य मुद्रा दौरीवर राजते यदं कस्य विनो लेखा वर्तते कस्य नो परी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हा इतिहास नाही, हा रक्ताचा ज्वालामुखी आहे. हा राजा नाही, हा काळाचा छेद करणारा वाघ आहे. रायगड हदरला, सह्याद्री दुमदुमला, शिवबाचा वंश जन्मला, मृत्यूही थरथरला. लहान वयात आई गेली, नशिबानं वार केला. लहान वयात आई गेली, नशिबानं वार केला. पण संभाजी नावाच्या वाघाने काळालाच चिरला. विद्वान होता, योद्धा होता, पण सगळ्यात आधी आग. विद्वान होता, योद्धा होता, पण सगळ्यात आधी आग. डोळ्यात स्वराज्य, छातीत वीज, हातात साक्षात यमराज. दिल्लीचा तक्क हदरायचा, औरंग्या झोप गमवायचा. संभाजी जिवंत आहे ही माहिती पुरेशी मारायची. 9 वर्ष दख्खन पेटलं, 9 वर्ष रक्त सांडलं. मोगल, फिरंगी, पोर्तुगीज सगळ्यांचं गर्वाचं मुंडकं उडालं. गड बोलले, तलवारी ओरडल्या. मावळ्यांच्या छातीतून हर हर महादेव बनवा बनून फुटला. पण इतिहासाला काळा डाग लागला. विश्वासघात झाला. वाघाला साखळ दंड घातला. डोळे काढले, जीभ छाटली, कातडी सोलली, हाड मोडली. पण संभाजी चुकला का? नाही. औरंग्या म्हणाला धर्म बदल जीव देतो. संभाजी हसला आणि म्हणाला माझा धर्म स्वराज्य आहे. माझा देव शिवबा आहे. माझा सौदा रक्तात नाही आणि मी माझं स्वराज्य विकत नाही. देह तुटला, रक्त वाहिलं, पण अभिमान अजून उभा होता. डोळे गेले पण स्वराज्य दिसत होतं. डोकं गेलं पण मान अजून उंच होती. तुळापूरच्या वाळूत मरण पडलं, पण माझा राजा उभाच राहिला. जो मरणालाही हरवून गेला, आजही सह्याद्री विचारतो तुझ्यात संभाजी आहे का? कारण असा राजा 100 वर्षात पण नाही जन्मला. संभाजी म्हणजे पुस्तकातली ओळ नाही. संभाजी म्हणजे रक्तातली आग आहे. संभाजी म्हणजे झुकायला नकार आहे. संभाजी म्हणजे मरूनही उभा राहणारा वाघ आहे. जय जय शंभूराजे.